अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात बारसू रिफायनरी संदर्भात रणकंदन माजलंय. इंग्रज सरकारला लाजवेल असं कृत्य राज्य आणि केंद्र सरकार करतंय. बारसू रिफायनरी हा कच्च्या तेलाच्या शुद्धीकरणासाठी प्रकल्प असणार आहे. पक्क तेल पुन्हा परदेशातच जाणार आहे. टाटा एअर, वेदांता सारखे प्रकल्प दोडा मार्गात का नाही आणले असा सवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र पोरुळेकर यांनी केला. 4 दिवसापूर्वी बारसू तुळगाव परिसरात रिफायनरीच्या त्या प्रस्तावित जागेत रिफायनरी प्रकल्प काय तिथे त्यांच्या मते प्रस्तावित आहे. जनतेने अजून त्याला काही सहकार्य केलेलं नाही. जनता पूर्ण विरोधात आहे. पण तिथे ते माती परीक्षण, सॉइल टेस्टिंगच्या नावाखाली त्यांनी ते सरकारी अधिकारी तिथे आणले आणि प्रचंड प्रमाणात पोलीस फौजफाटा. म्हणजे जणू काय त्या गावातली जनता, तिथल्या त्या महिला हे कुठल्या तरी दहशतवादी संघटनेचे सदस्य आहेत किंवा नक्षलवादी आहेत, अशा पद्धतीने त्यांची वागणूक. म्हणजे पोलिसांची अशी दडपशाही ही अभूतपूर्व, आधी कधी पाहिलेली नव्हती. असे काय तुमच्याकडे इंटेलिजन्स रिपोर्ट आहेत का? हे काय चाललंय? आणि मग तुम्ही जनता जनार्दन आणि वाक्य बोलणार कोकणी जनता. भाजपने तर हक्कच गमावलाय या जनतेबद्दल बोलण्याचा. आणि तिकडचे तत्कालीन त्या तिकडचे जे पालकमंत्री आहेत, जे पूर्वी इथे पालकमंत्री होते, उदय सामंत, हे वारंवार दिशाभूल करतायत जनतेची. तिकडे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं. तुम्ही तिथे प्रसारमाध्यमांना आणि तिकडे कॅमेरामनला, तिकडच्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकारांना तिथून पोलीस हाताला धरून ओढत होते. ते म्हणतात ना, एखाद्या पत्रकारांच्या, ते पण म्हणे तो पत्रकार चुकीचे प्रश्न विचारत होता महिलेला. म्हणजे पत्रकारांनी किंवा कॅमेराने काय टिपावं, काय विचारावं हे पालकमंत्री ठरवणार काय की सत्ताधारी ठरवणार? ही कुठली पत्रकारिता? म्हणजे तुम्ही कॅमेरा आड करून नंतर त्या महिलांना कसं फरफटत नेलं हे का दिसू नये महाराष्ट्राला? उदय सामंतांसह या राज्य सरकारने आणि केंद्रात बसलेल्या सरकारने लक्षात ठेवावं, या देशाचा आत्मा आंदोलन आहे. या देशाला स्वातंत्र्य जे राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला मिळालं, तर सविनय कायदेभंग, असहकार चळवळ आणि असंख्य अशा आंदोलनाच्या माध्यमातून लाठ्या खाट्या आणि गोळीबार खात, गोळ्या झेलत, फासावर लटकत झालेलं आहे. या जनतेचा DNA आंदोलन. मुळात तुम्ही हा जो प्रकल्प आणताय त्याला नाव ग्रीन दिलं, म्हणजे तो हरित प्रकल्प झाला का? म्हणजे तुम्ही ग्रीन या नावाखाली राख विकाल उद्या आणि राख तोंडाला फासाल अशी परिस्थिती आहे. हो, हा पेट्रोकेमिकल रिफायनरी आहे. या केंद्र सरकार आणि हे सगळं दामट्ट केंद्र सरकार दिसत नाहीये. दिल्लीत बसलेल्यांचे माथे पुश करतायत आणि हे कामाला लागले. प्रश्न असा आहे की जर हा हरित प्रकल्प असता, मग टाका याला त्या मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्ट अँड क्लायमेट चेंज असं भलं थोरलं नाव असलेलं जे केंद्रीय मंत्रालय आहे, वन पर्यावरण मंत्रालय, त्याची कॅटेगरीज ऑफ इंडस्ट्रीज म्हणून लिस्ट असते की उद्योगधंद्यांचं पर्यावरणाच्या दृष्टीने केलेलं विभाजन किंवा वर्गीकरण. मग त्याच्यात तुम्ही रेड कॅटेगरी, ऑरेंज कॅटेगरी, ग्रीन कॅटेगरी
अशा कॅटेगरीज आहेत. हरित प्रकल्प कुठले? ऑरेंज म्हणजे प्रदूषणकारी आहेत पण तेवढे प्रदूषणकारी नाहीत, ही ऑरेंज कॅटेगरी आहे. आणि अति प्रदूषणकारी हे रेड कॅटेगरी. मग अति प्रदूषणकारी प्रकल्पांच्या यादीत रेड कॅटेगरी इंडस्ट्रीच्या यादीत सर्वोच्च क्रमांकावर पेट्रोकेमिकल रिफायनरी हो का? औष्णिक ऊर्जा प्रकल्प, कोळसा जाळून वीज निर्मिती करणाऱ्या प्रकल्पापेक्षा जास्त प्रदूषणकारी पेट्रोकेमिकल आहे. असा प्रकल्प, बरं तो काय छोटा आहे का? आणताय जगातला सगळ्यात मोठा. 9 कोटी मेट्रिक टन एवढ्या कच्च्या तेलाचं, क्रूड ऑइलचं प्रतिवर्षी शुद्धीकरण करण्यासाठी हा प्रकल्प आहे. 9 कोटी मेट्रिक टन. 1 मेट्रिक टन म्हणजे 1000 किलो. 9 कोटी मेट्रिक टन म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडचा प्रकार आहे. 365 दिवसांनी भागा त्यांना प्रतिदिनी किती येतात बघा, लाखो मेट्रिक टन प्रतिदिनी. हो, एक ते मोठं जहाज असतं ना ते 50,000 टनचं असतं. अति मोठं जहाज 1 लाख टनचं असतं, 1.5 लाख टनचं असेल सगळ्यात मोठं. अशी कित्येक शेकडो जहाजं दररोज तिथे ते कच्चं तेल उतरवणार आणि शुद्धीकरण करून पुन्हा ते परदेशात नेणार. देशासाठी हे तेल नाही, जरी कंपन्या देशातल्या असल्या. हिंदुस्थान पेट्रोलियम आहे, ते इंडियन ऑइल आहे, IOC आहे आणि BPCL आहे, या आहेत. पण मूळ जो इन्व्हेस्टर आहे तो अरामको आहे. अरामको ही सौदी अरेबियाची कंपनी आहे, त्याची मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. ते कच्चं तेल पाठवतायत, प्रदूषण आपल्या माथ्यावर मारतायत आणि शुद्धीकरण केलेलं तेल पुन्हा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये घेऊन जात आहेत. मग प्रदूषण सिंधुदुर्गाच्या आणि रत्नागिरीच्या माथ्यावर आणि उत्तमोत्तम चांगले प्रोजेक्ट्स हे गुजरातला का नाही आणला? इथे वेदांत फॉक्सकॉन एअरपोर्ट असं त्याचं नाव ठेवलंय तुम्ही. तो मनोहारी कार्यक्रम करा. टाटा एअरबस हा जो प्रकल्प येत होता तोही गेला. तो का नाही आणला इथे? आमच्या आडाळीमध्ये, दोडामार्गमध्ये मुक्त हस्ते स्वागत केलं असतं. कोकणी माणूस विकास विरोधी नाही. कोकणी माणूस हा बुद्धिमान, तल्लख बुद्धीचा, आपलं भलं बुरं जाणणारा आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या माथ्यावर प्रदूषण माराल आणि सांगताना म्हणताय 1 लाख रोजगार, दादांत खोटं आहे. कारण अशा पद्धतीचे 2023, 24, 25 या 21व्या शतकातल्या 3ऱ्या दशकात येणारे प्रकल्प हे कम्प्लीट ऑटोमेटेड असतात. ऑटोमेशन म्हणजे काय? तर मोठं तंत्रज्ञान, फार मोठी यंत्रणा जेव्हा लावली जाते तेव्हा रोजगारांची आणि तिथे गरज असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या घटते. पूर्वी तिथे 1000 लोक लागायचे, आज तेच काम 50 लोक करू शकतात. का? ऑटोमेशनमुळे. साधं उदाहरण सांगतो. पारंपरिक आपण लहानपणापासून, बालपणापासून रस्ता बनवणारे ते कामगार बघायचो. ती एक काळी टाकी असायची आणि हातात ते डांबर घेऊन इकडे तिकडे आणि ती खडी पसरवणारे म्हणजे असंख्य असायचे बिचारे. 200, 300, 400 लोकांना रोजगार असायचा. आज दिसतात का हो? आज एक ते भलथोरलं मशीन आणि 10-15 लोक 1-1.5 किलोमीटरचा रस्ता दररोज बनवून टाकतात. हायवेची सगळी कामं त्या मशीनच्या आधारेच होतात. यालाच ऑटोमेशन म्हणतात. अशा पद्धतीने आजच्या रिफायनरीज, पेट्रोकेमिकल रिफायनरीज जगभरात कुठे येऊ देत त्या ऑटोमेशनच्या असणार, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञानाच्या आधारे असणार. त्याच्यात पुन्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि या गोष्टी मोठ्या प्रमाणावर असणार. याचाच दुसरा अर्थ लेबर म्हणजे कर्मचारी वर्ग अत्यल्प असणार. मग रोजगार काय तुम्ही ढगातून देणार? मग कंत्राटी रोजगार द्याल. माळी, सिक्युरिटी गार्ड, पिऊन, म्हणजे इकडच्या लोकांची फसवणूक. आणि कंत्राटी रोजगार म्हणजे यूज अँड थ्रो, टिश्यू पेपर वापरा आणि फेकून द्या. 60 महिन्यात त्यानं काढून टाकाल. झाला प्रकल्प, एकदा झाला, जमिनी हातात आल्या की कशाला पाहिजे तुम्हाला जनता? ही फसवणूक आहे. आम्हाला प्रकल्प हवेत, पुन्हा सांगतो, आम्हाला चांगले हरित प्रकल्प पाहिजेत. आणा ना IT पार्क, 10,000 कोटी रुपयाचा IT पार्क आणा.
मोठ्याच्या मोठा ऑटोमोबाईल असेंब्लिंगचा प्रोजेक्ट आणा. गोटे असतात तेच कोकणाकडे टाकायचे, तांदूळ कोण घेऊन जाणार? हे कोकणी माणूस सहन करणार नाही. आणि ज्या रीतीने अटक सत्र, दडपशाही चालू आहे, मी तुम्हाला एकच सांगतो, आज कालच त्यांची चर्चा चालू आहे, कुठली जागा भाजप लढवणार, कुठली जागा शिंदेची सेना लढवणार. सुपडा साफ करेल ही जनता. भाजप इथून निवडून येऊच शकत नाही. शिंदे सेनेची एकही सीट इथून निवडून येणार नाही. ज्या रीतीने तुम्हाला प्रकल्प आणायचा ना, पद्धत असते, संवाद साधा, बोला जनतेशी. त्या महिला काय नागरिक नाहीत, त्यांना मतं नाही आहेत. त्यांना ज्या रीतीने तुम्ही खेचून ओढून नेलं, हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि याचा आम्ही कसून विरोध करतो. असले प्रकल्प कोकणी जनता कदापि सहन करणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.